साडी म्हणजे कोणत्याही स्त्रीसाठी जीव की प्राण, मग ती गावातील असो व शहरातील मॉडर्न स्त्री। साड्यांचे तसे अनेक प्रकार, सिल्क, कांजीवरम, कॉटन, शिफॉन आणि बरेच। पण आज मी तुम्हाला अशा एका सिल्क साडीबद्दल सांगणार आहे जी खास कमळाच्या फुलापासून तयार केली जाते। खरं तर यावर विश्वास बसणार नाही, पण ही गोष्ट प्रत्यक्षात घडते। या साडीची स्पेशालिटी सांगायची झाल्यास या साडीला लोटस फॅब्रिक साडी असं नाव आहे, कारण ही कमळाच्या देठांपासून बनवण्यात येते। सुमारे 1,00,000 कमळाच्या फुलांचे देठ गोळा केले जातात। यानंतर या देठापासून कापड तयार होतं आणि त्यानंतरच ही तयार होते स्पेशल साडी। असं असलं तरी या साडीत फक्त 50% लोटस फॅब्रिक, बाकी सिल्कसुद्धा वापरण्यात येतं। तर या साडीचं वजन तर तुम्हाला ऐकून आश्चर्यच वाटेल। ही साडी केवळ 120 ते 150 ग्रॅम वजनाचीच असते। जर तुम्ही ही साडी नेसलीत तर अजिबात वजन तुम्हाला जाणवणार नाही। या साडीचं फॅब्रिक खूपच सॉफ्ट आणि उन्हाळ्यात थंड तर हिवाळ्यात उबदार जाणवतं। इन शॉर्ट सांगायचं झाल्यास म्हणजेच तुम्ही कोणत्याही ऋतूत ही साडी सहजच नेसू शकता। साडीबद्दल आणखी विशेष सांगायचं झाल्यास ही साडी तयार होण्यासाठी सुमारे 3 ते 4 महिन्यांचा कालावधी लागतो, तर कधी कधी वर्षसुद्धा जातं। ही साडी तुम्ही बारकाईने पाहिल्यास यावर राजा महाराजांचं चरित्र पेंट केलेलं दिसून येतं। तसेच ही साडी पूर्णपणे हँडमेड सुद्धा असते। तुमच्याकडे ही साडी आहे की नाही, किंवा तुम्हाला ही साडी नेसायला आवडेल की नाही, हे कमेंट करून सांगायला विसरू नका। आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माय महानगर मानिनीला जरूर सबस्क्राईब करा।